हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? आज आपण बनवूया बांगड्याची कढी। बांगड्याला स्वच्छ करून धुवून त्यात मीठ, लिंबाचा रस पिळावा। अर्धा तासासाठी मॅरिनेट करा। कढीसाठी लागणार आहे आपल्याला चिंच, खोबरं, हळद, लाल तिखट, धने याची बारीक पेस्ट करून घ्या। एका पॅन मध्ये वाटलेला मसाला, थोडंसं पाणी, क्रश केलेलं आलं, क्रश केलेले तेफळा, थोडेसे कोकम, बांगड्याचे पीसेस, थोडंसं मीठ घालून मिक्स करा। बांगड्याची कढी 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजवा। गोवन स्टाईल बांगड्याची कढी रेडी आहे। या कढीला गोव्यामध्ये बांगड्याचे आंबट तिखट असे सुद्धा म्हणतात। बांगड्याची कढी तुम्ही गरम भाताबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर एन्जॉय करू शकता। चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। बाय।